आज का ये एपिसोड सिर्फ खाने के बारे में नहीं है. दिस एपिसोड इज मच मच मोर देन जस्ट फूड. क्योंकि मैं इस एपिसोड में मैं आपको एक ऐसे आदमी से मिलाने वाला हूं जिसे आप ऑलरेडी अच्छी तरह से जानते हैं. ही इज अ मैन ऑफ मेनी कलर्स. वो एक चित्रकार है, व्यंग्यकार है, एक लेजेंडरी ऑरेटर यानी वक्ता है. उनके घर में संगीत का वारसा है और फिल्म और प्रदर्शन कलाओं के प्रति जबरदस्त जुनून भी है. लोग उनसे जितना प्यार करते हैं उतना ही डरते भी है. एक और बात, जिस मेहमान के बारे में मैं बात कर रहा हूं उनके साथ मेरा भी एक बहुत पुराना रिश्ता है जिसके बारे में अगर आप जानना चाहते हैं तो आपको थोड़ा रुकना पड़ेगा. मैंने पहले ही कहा था कि ये एपिसोड सिर्फ खाने के बारे में नहीं है, क्योंकि ये एपिसोड महाराष्ट्र के बारे में है. आइए मिलते हैं महाराष्ट्र के सबसे बड़े लीडरों में से एक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना के संस्थापक अध्यक्ष और असल खाने के शौकीन राज साहेब ठाकरे से, और उन्हें पूछते हैं कि खाने में क्या है. तिथे नंतर पेमेंट करताना तिथे त्यांनी एक माणूस ठेवलाय, तो पॅन्ट खाली करून कैलास जेवण लावून देतो. तू हळू खा आणि कमी बोल. कमी बोलतो मी. ठसका लागेल. असं आहे की साहेबांच्या घरून जे दिवाळीचं फराळ जाणार आहे ना ते इथूनच जाणार आहे. त्याला ढाबे पण खूप छान होते आणि ढाब्यावरती माझे खाण्याचे पदार्थ म्हणजे तिखट भुर्जी, अंड्याची भुर्जी अंड्याची आणि रोटी. शिवाजी पार्क सारखं काही. पण लहानपणी इकडे खेळलायस? हो हो हो. टेनिस पण खेळत असेल ना तू? इथेच खेळलो ना. ही मी हिची आई बहीण वगैरे आम्ही गेलो तिथे. तर त्याला मी ड्रिंक घेतो वगैरे असं काही माहिती नव्हतं त्यांना. सभ्य मुलगा आहे वगैरे. मला विचारायला पाहिजे होतं तू. तेव्हा माहिती नव्हतं. मी तुम्हाला म्हणालो होतो की राजसाहेब ठाकरे येत आहेत, पण राजसाहेब ठाकरे सहपरिवार आलेत आज. सगळ्यांना घेऊन आले. इट्स व्हेरी नाईस टू सी की अख्खी फॅमिली. नितीन सरदेसाहेब आहेत इकडे. ऑनेस्टली एक सांगू का, इंटरव्ह्यू करायच्या वेळी मी एक तो खूप एक्साइट झालो होतो दोन कारणासाठी. कारण एक म्हणजे महाराष्ट्राचा एक मोठा लीडर आपल्या शोवर येतोय म्हणून एक. दुसरी गोष्ट म्हणजे आपले एक जुने संबंध पण आहेत जे फार लोकांना माहिती नसतील, पण आपण कॉलेजमध्ये एकत्र होतो. एकत्र म्हणजे एका वर्गातच होतो. म्हणून मला प्रश्न पडला, तू राजसाहेब ठाकरे का बोललास? मी नेक्स्ट तेच बोलणार होतो. आणि मी एक तुझं भाषण ऐकलं होतं जिथे तू म्हणाला होतास की कितीही मैत्री असली तर पब्लिक फोरमवर आपण मान देऊन बोलायला हवं म्हणून. नाही, प्रश्न असा आहे ना, मी म्हटलं होतं की नाव जे असेल ना त्या नावाने बोलावं. म्हणजे समजा प्रकाश असेल नाव तर प्रकाश बोलावं, पक्या बोलू नये. बरोबर बरोबर. म्हणजे माझं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये की समजा प्रकाश आहे तर प्रकाश बोलावं, किंवा मकरंद आहे तर त्याला मॅक म्हणू नये. या मकू. हां, काही मकू नाही म्हणावं. हां, म्हणजे आता आमचा मित्र आहे आनंद इंगळे. त्याचं इतकं चांगलं आई वडिलांनी नाव ठेवलंय आनंद, त्याला अंड्या म्हणतात. अंड्या? हा, ती काय ब्रेकफास्टची डिश आहे का? ब्रेकफास्टची डिश आपल्या समोर आहे. सो तेवढाच फक्त विषय होता. त्याच्यामुळे तू राजा जे आम्ही तुला राजा म्हणायचे. तू. आणि दुसरं मला एक टेन्शन आलं होतं की मी तुझे खूप इंटरव्ह्यूज पाहिले. ओनली इंटरव्ह्यू जिथे तू जरा हसतोस, जरा जोक मारतोस इज वेन युअर वाईफ इज विथ यू. नाहीतर सगळे घाबरलेले असतात माहिती तुला, म्हणून मी बोललो. ती भीती मी हसण्यात घालवतो. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुला सांगतो. माझ्या आयुष्यात मी कधीही निवडणूक लढवली नाही. एकदाच लढवली होती कॉलेजमध्ये. काय, ती क्लास रिप्रेझेंटेटिव्ह CR साठी. आमचे 2 वर्ग असायचे स्कूल ऑफ आर्टला. आणि 2 जे एकमेकांच्या समोर कॅन्डिडेट होते, तो हा आणि मी होतो.
म्हणजे जी एकमेव निवडणूक याने लढवली ती काँग्रेसच्या विरुद्ध नाही, बीजेपीच्या विरुद्ध नाही, माझ्या विरुद्ध. पण तो जिंकला. मी जिंकलो होतो. पण आमच्याकडे कसं आहे, आमच्याकडे जिंकू कोणी देत, हरू कोणी देत. त्याच्यानंतरची पार्टी कॉमन असायची. करेक्ट. त्याच्यामुळे ते त्या जिंकण्याला काय अर्थ कारण नव्हता. सगळे जे जिंकले आणि हरले सगळे सगळे संध्याकाळी 3:30 वाजता सांडलेले असायचे. हो सांडलेलेच असायचे. अमित पण आहे तिकडे, तो पण हसतोय लावली. बरं, तर आता कॉलेजची आपण गोष्ट करतोय, तर कॉलेजवरून आठवणी, कॉलेजच्या सर्वात जास्त मला आठवते राजा इवन पोर्ट्रेट मारायच्या वेळी पण व्यंगचित्रच मारायचा. हो, ते होऊन गेलं सर तसं तर. तसंच झालं ना सगळं. आपला आता नाही बिचारा गेला तो, पण ब्रह्मण्य ब्रह्माण्य, हो ब्रह्माण्य, विनय ब्रह्माण्य, हो त्याला रिअलिस्टिक केलं तरी तो त्या त्या स्टाईलमध्ये स्टाईलमध्ये करायचा. ते काय होऊन जातं ते. आठवण आमची कॉलेजमधली म्हणजे आपला रमेश शेठ. रमेश शेठचा पोट भेट घेऊन कॅन्टीनमध्ये पहिली उसळपाव नंतर फरसाण टाकून मिसळपाव. पण मला कॉलेजमधली सगळ्यात भीतीदायक जी आठवण आहे ना माझी, बालमून विद्या मंदिरमधनं डायरेक्ट जे स्कूल ऑफ आर्ट. आणि सगळं बरं सगळं ऐकून बिकून गेलो होतो की कशा प्रकारची लोक तिकडे येतात आणि सगळं एकदम हाय फाय या लेवलला. आणि त्यातला पहिला मला झालं की आपली ती टेस्ट असते ना टेस्ट आपली एंट्रन्स एक्झाम. एंट्रन्स एक्झाम. एंट्रन्स एक्झाम त्यावेळेला आलो, ती दिल्लीवरती खाली आलो कॅन्टीनमध्ये, कॉफी घेतली. इतक्यात एक समोर एक मुलगी आली, शॉर्ट्स, व्हाईट शर्ट, आत गेली, हातात कॉफी, तोंडात सिगरेट, आणि शी बाहेर आली. मी म्हटलं हे माझं, मी संपलो, आटपलो, आता काहीच नाही होऊ शकत. त्याच्यानंतर मग नंतर मला कळलं की साधारणपणे 95% सगळे मराठीच आहेत तिथे. म्हणजे आमच्याकडे मला असं वाटतं फर्स्ट इयर सेकंड इयरला इंग्लिश पण मराठीतनं शिकवायचं. हो. कधी मी इंग्लिश शिकवलं हो. मास्तर सगळे मराठीतच शिकवायचे. हो. पण त्या मुलीचं नाव मला आठवतं, मी बोलणार नाहीये ना, पण मला त्या मुलीचं नाव आठवतं. आपण सगळ्यांनी पाहिली तिला म्हणून तिकडे. बरं, कारण हा शो जेवणाचा आहे, खाण्याचा आहे. हे जे रेस्टॉरंट आहे होम शेफ, हे तू चूज केलेलं आहेस. हे आमच्या मुलीचं आहे, हिचं आहे. तर आणि शिवाजी पार्कमध्ये आहे मुख्य म्हणजे. तर शिवाजी पार्कच्या आणि खाण्याच्या काय आठवण आहेत? तुम्ही पण वहिनी बोला मध्ये मध्ये प्लीज. काय ऍड करायचं असेल तर प्लीज सांगा. आम्ही चायनीज ऍक्च्युली सांगायचं तर हिच्या वडिलांकडे शिकलो खायला. हो. आम्हाला चायनीज तेव्हा म्हणजे 25-30 वर्षापूर्वी चायनीज रेस्टॉरंट नव्हती. आणि हिचे वडील राहुल माझ्या वडिलांचे मित्र, त्यांचं अगदी छोटं, मग ह्याच्यापेक्षा छोटं असू शकेल असं एक चायनीज रेस्टॉरंट होतं. त्यामुळे फ्राईड राईस, मंचुरियन हे आम्हाला त्यांनी खायला शिकवलं. अमेरिकन चॉपसी फर्स्ट टाइम. कसं होतं इथे एक जुन्यापासून जर समजा सांगितलं ना तर आठवणी नाही, शेटे अँड सन्स तिकडेच होतं ना, त्याच तिकडे होते नेबिला. शेटे अँड सन्स. त्या शेटे अँड सन्स मध्ये बाहेरच्या बाजूला असं एक पडदा लावलेला असायचा. कोणालाही असं फाटायचं नाही की हे रेस्टॉरंट आहे, असं वाटायचं हे मॅटर्निटी होम आहे. ओके. हिरव्या रंगाचं बाहेर एक असा हिरवा डार्क पडदा, असं वाटायचं आतून कोणतरी गरोदर बाई बाहेर येईल किंवा कोणतरी लहान मुलं बाहेर येतील असं वाटायचं. पण लोक खाऊन पिऊन बाहेर यायचे. आणि मग तिथे मग इथे क्रिस्टल पंजाब म्हणून होतं, तिकडचं अप्रतिम चिकन असायचं. त्याला फार नव्हते होते जे आमचे अगदी फेमस म्हणजे प्रकाश. त्यावेळेला आस्वाद पण नव्हतं. त्यावेळेला प्रकाश दत्तात्रय, प्रकाश म्हणजे सेनाभाऊंच्या बाजूच्या बिल्डिंग मध्ये होतं की नाही? बरोबर, ते आता समोर आलं. म्हणजे त्याच्यासारखा साबुदाणा वडा जगात कुठे मिळत नाही, कुठे. आणि तो गिरगावात त्यांचा तो ब्रांच आहे मी तिथे नाही खाल्ले, पण त्याच्यासारखा साबुदाणा वडा जगात कुठे मिळत? जगात. आमच्या किचन मध्ये मिळतो. दो ही डोंट अग्री, आमच्या किचन मध्ये मिळतो. नाही नाही तो कोणाच्या किचन. एक मिनिट, मग साबुदाणा वडा हा आवडतो हा विषय वेगळा. प्रकाश सारखा साबुदाणा वडा बनत नाही कुठे. असू देत, पिरियड. मी येऊन खातो तुमच्याकडे आणि मग मी डिसिशन घेतो घरामध्ये. पण गंमत सांगायची म्हणजे हिच्या बाबांनी, राहुल निमाय, म्हणजे त्यांचा माझा संबंध जुना म्हणजे ते बिंदू माझ्या बरोबर जेव्हा रेस्टॉरंट बिंदू माझं सुरू केलं तेव्हापासूनची ते त्यांची मैत्री.
कुठलं ते रेस्टॉरंट? ड्रमबीट. ड्रमबीट, करेक्ट, ताडदेवला. ताडदेवला. ताडदेवला, हां. सो तेव्हापासूनची आमची तशी ओळख. आणि नंतर मग त्यांनी इथे छोटं जिप्सी चायनीज सुरू केलं. त्यातला फार एक अप्रतिम किस्सा आहे. तिथे एक बापट नावाचे एक स्टीवर्ड होते. बापट. ओके. तर माझं आणि हिचं जेव्हा जमलं, त्यावेळेला हिच्या बाबांना माहिती नव्हतं. ते कुठे जेव्हा जमलं तेव्हा. बाहेरगावी कुठेतरी होते. हां. आईला माहिती होतं, बहिणीला माहिती होतं. तर आई मला बोलली, आता आम्हाला पार्टी पाहिजे. बरं, आम्हाला काय सरडाची धाव कुंपणापर्यंत, जिप्सी चायनीज. म्हटलं संध्याकाळी जाऊ आपण. मग ही, मी, हिची आई, बहीण वगैरे आम्ही गेलो तिथे. तर त्यावेळेला मी ड्रिंक घेतो वगैरे असं काही माहिती नव्हतं यांना. सभ्य मुलगा आहे वगैरे. मला विचारायला पाहिजे होतं तू. तर बरं, त्या बापटला तशी माहिती होती माझी ना. आमचं नाही. तर बापटला सांगितलं, बापट लिमका. तर बापट बरोबर त्या लिमकात जीन घालून आणायचं. एक ड्रिंक झालं, 2 ड्रिंक झालं, काय पत्ता नाही. 3 ड्रिंक झाले, 4 ड्रिंक झाले, लिमका पितो. नंतर मी, बरं आता कसं आहे ना, काहीच माहीत नव्हतं. तर मी म्हटलं, बापट एक लिमका. 4थ्या ड्रिंकला बापटने मला विचारलं, साहेब स्मॉल लिमका आणू की लार्ज लिमका आणू? धूळधाण सगळी. तरी पण आम्हाला तिघी नाही कळलं नाही. कळलं. पण रेस्टॉरंट मधून नीट बाहेर पडलात तुम्ही सगळे. हो. मी नंतर गाड्या पकडत आलो, पण ओके, तसं काही प्रॉब्लेम नव्हतं. पण तर ते हिच्या बाबांच्या रेस्टॉरंट. आणि आज मला त्याचाच आनंद होतो की हिने सगळ्या गोष्टी परत त्याच्यानंतर सुरू केल्या. हो. आणि मी हे जेव्हा पहिला तिने उघडलं, जेव्हा डिझर्ट्स आणि केक्स बनवायची पहिला, आणि आता हे बघा एवढं मोठं आहे. आणि हे नुसतं जेवण आपल्याकडे इट्स जस्ट वेटिंग फॉर अस. आपण थोडं फोक्स अँड स्क्वेअर काटेतोंचे वगैरे दे ना. Please try some. किंवा सिंधुदुर्ग रेस्टॉरंट. हो, सिंधुदुर्ग, तेच. द फर्स्ट AC गोमंतक रेस्टॉरंट, मालवणी AC म्हणजे रेस्टॉरंट. त्याची गोष्ट त्याची त्यांनाच सांगितली मी. ते किती तुम्ही एसीत आणलं तरी ते शेवटी सिंधुदुर्गच आहे. ते आम्ही असे, आमचा अगदी फेवरेट असतो. म्हणजे अनेकदा ज्याला हे पॉलिटिकल वगैरे सगळ्या गोष्टी चालू, तर रात्रीचं जेवणाचं सिंधुदुर्ग. तर एकदा रात्री आम्ही गेलो तिथे, असं आत गेल्यावरती खाली जिना होता. तिथे एक 4 टेबल्स होती मोठी खाली. त्यावेळेला हे असले AC BC काही नव्हतं, ते विंडो AC. आम्ही असे बसलो, आमच्या समोर एक फॅमिली बसली. आणि अचानक जेवता जेवता करून एक अख्खा AC टेबलवर आला. तर बाहेरून तो शटर बंद करणार आहे ना, त्याला ते AC ढकलायला लागायचं. 12 वाजले होते. दुकान बंद करा. तर तो शटर बंद करताना AC ढकलला आतमध्ये. ते ह्या सगळ्यांच्या टेबलावरती एक AC होता. त्याच्यानंतरचा काय राडा सांगायला नको. पण ह्या वातावरणात ही सगळी रेस्टॉरंट. माझं सिंधुदुर्ग किंवा समोरचा गोमांत, जिथे लाईन लागते अजूनपर्यंत, संध्याकाळी लाईन लागते तिकडे. कित्येकदा तर असं वाटतं हे फुकट देतात की काय. हो, कायम लाईन असते. हो, कायम लाईन. आणि शटर उघडायच्या अगोदरच लाईन सुरू होते. पण इथले छोटे छोटे आता तांबे उपाहारगृह. हो, तांबे उपाहारगृह किंवा आपलं मामा काणे पण. मामा काणे. किंवा इथे एक सरस्वती म्हणून एक प्लाझाच्या इकडे अप्रतिम तिकडे मिसळ मिळते. मिसळवरून मला आठवण येते की आपल्याला मिसळ पण ट्राय करायची आहे. हो. हा, तर जिथे तू म्हणशील तिकडे आपण जाऊया. आपण ह्याला जाऊ ना आता. माझी आवडती म्हणजे मामलेदार मिसळ. सगळ्यात तिखट मिसळ, सर्वात तिखट. रुमाल वगैरे तिथे नंतर पेमेंट करताना तिथे त्यांनी एक माणूस ठेवलाय. तो पॅन्ट खाली करून कैलास जेवण लावून देतो.
दिस इज बेटर कैलासजीवर. कैलास असा तो बरणी घेऊन हातात असतो, कोणी गेला पॅन्ट खाली करता कैलासजीवर लावतो पाठवून देतात. भयंकर तिखट असते ती. आपण पोचलोय ठाण्याला मामलेदार मिसळमध्ये आणि फर्स्ट अँड फॉरमोस्ट आपण ठाण्याला आलेलो आहेत आणि टोल रद्द झालेला आहे, याचा अभिनंदन. धन्यवाद. या. सगळी मंडळी बाहेर उभी आहेत, ती सगळी त्यांच्यामुळे सगळे रद्द झाले. आणि खूप एक्साइटमेंट पण दिसते बाहेर, किती लोक आलेले आहेत भेटायला. आता इकडे याच्या अगोदर तुम्हाला वॉर्निंग दिलं होतंस की इकडची मिसळ जी आहे ती झणझणीत आहे म्हणून. तर आणि इकडे 4-5 प्रकारच्या मिसळी दिसत आहेत मला. मी पण आज पहिल्यांदा बघतो, मला इथे मिसळीशिवाय काय मिळतं हे मला माहित नाही. मी वाचतो मामलेदार मिसळ 65 रुपीज, मामलेदार मिसळ पाव. तू प्राइस पण वाचतोय. मामलेदार मिसळ पाव 75 रुपीज. तर इथे मी पहिली ही मिसळ खाल्ली ना त्यावेळेला मी शाळेमध्ये होतो. शाळेमध्ये असताना इकडे कोणाबरोबर आलात? बाळासाहेबांनी. बाळासाहेब. ऍक्च्युली बाळासाहेबांबरोबर नव्हतो आलो मी. मी आलो होतो, मला आठवत नाही कोणाबरोबर तरी आलो होतो, पण बाळासाहेब इथे होते. नाही नाही तेव्हा बाळासाहेब तेव्हा ठाण्यामध्ये होते, मला कोणतरी इथे येऊन आलो होतो. तो हे तेव्हापासून आहे मामलेदार मिसळ. इकडे वर्ष कुठलं वर्ष? 1952 लिहिलंय. म्हणजे पण तेव्हा तिखट लागली का मिसळ लहान असताना, आठवते का काय? ऍक्च्युली नाही आठवत नाही मला, पण मला तेव्हा आठवतं मी इथे आलो होतो. मिसळ आलेली आहे, कांदा पण आहे त्याच्याबरोबर, कच्चा कांदा. आणि तुम्ही जर बघितली तर याच्यावर जे काट आहे ती मस्त तिखट तिखट दिसते. तू हळू खा आणि कमी बोल. कमी बोलतो मी, कमी. ठसका लागेल इतकं तिखट आहे. म्हणजे हे कमी तिखट आहे म्हटलं ना, आणि तुला जर समजा असं वाटलं की जास्त तिखट आहे, आपण कमी तिखट मागू. मी पहिला टेस्ट करतो किती तिखट आहे. हा. यांना साधी मिसळ घेऊन या. साधी मिसळ घेऊन या, साधी. सोड तू. नाही, वाईट तिखट आहे म्हणून त्यांनी त्याच्याबरोबर दही पण दिलं आहे, ताक पण दिलेलं आहे. त्यांना माहिती येत नाही ते लोक कशी पळून गेलेत. मराठी पदार्थाचे जे खाणे आहेत ना, म्हणजे मिसळ, पोहे, सर्वात फेवरेट काय? कुठे दौऱ्यावर गेलं तर काय खायसारखं वाटते? तुम्ही नाशिकला गेलं किंवा मला ना ते इतकी वर्ष महाराष्ट्रात फिरतोय, कारण जनरली आमचं राहणं त्यावेळेला काय हॉटेल बिटेल नसायची, सगळी सर्किट हाऊसच असायची. सर्किट हाऊसेसला तुमची ठरलेली पदार्थ असायची आणि त्याच्यामुळे मला त्या गोष्टीची फार सवय लागली. म्हणजे मटकीची उसळ, भरली वांगी, डाळ भात, वरण भात आणि मग त्या प्रदेशाप्रमाणे काही भागातल्या काही गोष्टी असायच्या. पण सर्किट हाऊसला एवढ्याच गोष्टी असायच्या, बाकी सगळं आमचं सगळं ढाब्यावरती असायचं खाणं, हायवेवर. त्याला ढाबे पण खूप छान होते. आणि ढाब्यावरती माझं खाण्याचे पदार्थ म्हणजे तिखट भुर्जी, अंड्याची भुर्जी आणि रोटी, आलू पराठा, दही. संध्याकाळच्या वेळेला वगैरे काही चिकन बिकन वगैरे वगैरे, पण जनरली भुर्जी आणि रोटी. बटाटे वडा प्लीज ना, मस्त आहे. मी नॉर्मल आहे, नॉर्मल बटाटा वडा ना, तिखट नाहीये. पण चटणी घालू का नको त्याच्यात? मला मुख्य सगळी तिखट लागली. चटणी ना? नाही विदाउट चटणी खाऊया. मला तिखट लागली.
पण हा मिसळ हा प्रकारच जो आहे ना काय भन्नाट आहे. उसळ आहे, त्याच्यामध्ये फरसाण टाकतो आपण, त्याच्यावर मग कट का काट का काय बोलतात ते, हे बघ हे तिखट आलं, आणखीन, अजून तिखट आलं. हे बघ दिस इज द डायनामाइट. डायनामाइट हा बटाटा वडा मस्त आहे. असं ना खाणे बोला मी आपल्याला तिखट कमी तिखट खाण्यासाठी. ही मिसळ मी रोज नाही खाऊ शकत. नाही पहिलं म्हणजे ते तळलेलं पण खूप होते आणि नाही. ही स्पाइस लेवल रोज नाही खाऊ शकत आणि एखादी 2-3 महिन्यात एखाद्या वेळेला तुम्ही खाल्लं तर हो त्याच्या खाली अभिनंदनाचा गुच्छच येणार. दोन मोठे जोक झाले हा आणि तो कैलास जिवंत जोक. पण कित्येक लोक सकाळी ऑफिसला जाताना ट्रेनच्या बाहेर, ट्रेनवरून बाहेर पडले का स्टेशनवर मिसळच खातात. हं? आपण काय केलं कॉलेजमध्ये वेगळं काय केलं? सकाळी मिसळच खात होतो आपण. बघ हो रमेश शेठची मिसळ. आय एम व्हेरी प्राऊड ऑफ यू. का झणझणीत मिसळ खातायत आणि संपवली मिसळ. तिखट आग आहे. तर एक अजून ठिकाणी ठाण्यामध्ये तू सजेस्ट केलेली आहेस. कुठे काय आहे ती, कुठे चाललोय आपण? प्रशांत कॉर्नर म्हणून आपला एक मराठी माणूस आहे. अगदी छोट्यात त्या माणसाने सुरू केलं, पण आज त्याच्याकडची मिठाई हा घेण्यासाठी म्हणजे तो नुसता टाढात नाही, सर्व ठिकाणी फेमस आहे. प्रशांत कॉर्नरची मिठाई आली आहे तुमच्या घरी की लोकांना भयंकर ते आवडतं. हा कळलं का? आणि एका छोट्याशा गोष्टीतनं सुरू केलेली ही हा काय कहाणीच म्हणू आपण, आणि आज मोठीच्या मोठी. एस्टॅब्लिशमेंट त्याची घरी केलेली आहे. तर मला वाटतं आता तिखट खाल्ल्यानं थोडं काहीतरी गोड खायला हवं आपल्याला ना. जाऊया ना तिकडे. जाऊया प्रशांत कॉर्नर मध्ये जाऊया चला. पाणीपुरी खातोय आपण. मी ते उभा राहतो बरं. पाणीपुरी झाली, आता बघूया आणखी काय मिठाई आहे तिकडे. लेट्स फाइंड आउट. आता गेल्या वर्षी माझा दरवेळेला ते दिवाळीचा फराळ जातो अच्छा हा सगळा. आणि इतके लोक खुश. त्यामुळे प्रत्येक जण मला विचारते कुठून केलं, कुठून आणलं वगैरे. तू मला असं वाटतं ना काही खा, गोड खाऊया ना. तर म्हणतायत साहेबांचा फेवरेट बेसनचा लाडू आहे हा. खाऊन बघ. पण साहेब खात नाही आहेत. तुझं वजनच वाढून पाठवलं. अरे द्या हो खुशखुशीत आहे. आपण शेवपुरी खातोय, पण मुख्य असं आहे की साहेबांच्या घरून जे दिवाळीचं फराळ जाणार आहे ना ते इथूनच जाणार आहे. गेल्या वर्षी पण इथूनच गेला होता. गेल्या वर्षी पण इथूनच गेला. तर काय फराळ पाडणार? चिरोटे, अनारसे, आपले सगळे मराठी पदार्थ. चकली, चिरोटे, अनारसे, चिवडा, शंकरपाळ्या, चिवडा, पोह्याचा चिवडा, लाडू, बेसनचा लाडू. वा. सिकेपी करंजी, त्याला कानोले म्हणतात. कानोले म्हणतात. आतमध्ये काय अरे सोयी आहे. आमच्या त्याला शिंगड्या म्हणतात. शिंगड्या सेम म्हणजे बेक केलेले आहेत. मला करंजी फार आवडते. आय लाईक करंजी. आपण हा एपिसोड शिवाजी पार्कवरून सुरू केला, तर आपण शिवाजी पार्कलाच संपूया. थोडेसे शिवाजी पार्कच्या आठवणी आणि थोडंसं तिकडचं जेवण म्हणजे वडापाव, भजीपाव वगैरे काहीतरी. तर तिकडे कुठलं आहे का घराजवळ? आमच्या घराच्या जवळच म्हणजे आमचं बालपण ज्याच्यावरती आम्ही वाढलो, शिवाजी पार्क मैदानातला भजीपाव.
अरे वा. वसईकरचा भजीपाव. हा. आणि तुम्ही खाल तेव्हा तुम्हाला कळेल, उत्कृष्ट. शेवटचा जो आपला सेगमेंट आहे तो आपण परत शिवाजी पार्कला चाललोय, जिथे बालपण गेलं आपलं, आणि तिकडचा भजीपाव, वसईकरांचा भजीपाव, तो आपण खाणार आहोत. आणि मग शेवटाच्या निवांतपणे थोड्या गप्पा मारूया, शांतपणे बसून. तर हे शेवटी आहे शिवाजी पार्क. इकडे सगळे लहानपणाची आठवणी, शाळा, बालमोहन इकडेच, घर पण इकडेच आहे. आता तुम्ही पण इकडेच भेटलात का शिवाजी पार्कमध्येच, ह्या रुपारेड, एरियामध्ये? दादर दादरला. रुपारेड कॉलेज. तर इकडच्या काय आठवणी काय शिवाजी पार्कच्या? सगळंच शिवाजी पार्क. सगळंच शिवाजी पार्क. त्याला काय दसऱ्याचा मेळावा व्हायचा, मग आता गुढीपाडव्याचा करतात तो सगळा. काय म्हणावं, क्रिकेट सगळं इथे. हो हो. ते समोर मागे दिसते त्या साईडला, तिथे सचिनचं हा. पिच, हा. म्हणजे आचरेकर सरांचं हे इथे, हे समोर त्या साईडला एकदम दिसतंय, म्हणजे ते निळे हे लागले तिथे. तिथून बरेच संदीप पाटील, राजू कुलकर्णी वगैरे सगळे, आणि मी जायचो. शिवाजी पार्क सारखं काही. पण लहानपणी इकडे खेळलायस? हो हो हो. म्हणजे काय, टेनिस पण खेळत असेल ना तिकडे? इथेच खेळलो ना. हा. इथेच खेळलो. मी 2 वर्ष अण्णांकडे होतो. पण बाकी शाळेमध्ये तर काय शिवाजी पार्क मैदान, दुसरं काही नाही. आणि जेवणाच्या पण आठवणी इकडेच आहेत ना सगळ्या, म्हणजे तुम्ही आता हे वसईकरचं म्हणालात, अवतीभोवती इकडे. म्हणजे इथे शिवाजी पार्क मध्ये राहणारा माणूस, म्हणजे आपण माहीम, दादर, शिवाजी पार्क असं समजा पकडलं, तर त्याला वसईकरचा भजीपाव माहित नाही असं होणं शक्य नाही. होणं शक्य नाही. मला मी आता कीर्ती कॉलेजचा वडापाव मी खूप उशिरा खाल्ला, पण लहानपणापासून जे खाल्लं हे या पीचवर बसायचं मी. या पीचवर त्यांची एक बशी असेल एवढीशी. आता मला माहित नाही की एवढी बशी असते त्यांच्या, हे आपण घरनं आणले. एवढीशी बशी असायची. त्या बशीमध्ये 6 भज्या आणि 6 भजी आणि चटणी लावली, आणि त्याच्यावरती एक पाव. स्टेपल. पण मी तुला विचारलं की भजीपाव आहे, वडापाव आहे, बटाटा वडा आहे, तुला जर मी महाराष्ट्रीयन फूड सोडून कुठली क्विझिन आवडते असं विचारलं तर कुठली म्हणशील? सगळे डेमोक्रॅटिक एकदम. मी ह्याच्यावरती उत्तर देऊ शकते. आम्ही एव्हरी इयर जेव्हा पूर्वी जायचो अब्रॉडला, तर मी खाण्याच्या बाबतीत खूप फसी आहे, मी आणि माझा मुलगा. टेस्ट पण नाही करून बघणार, मी नवीन काय. आणि हा आणि ही एकदम उलटे. म्हणजे मला आठवतं, ही अगदी बिचारी 2 वर्षाची असल्यापासून हा तिथे कॅव्हिअर खायचा. आम्ही तर ऐकलं पण नव्हतं कॅव्हिअर, आणि मला ते असं दिसायला पण, मला दिसणं पहिलं असतं, दिसलेलं नाही आवडलं की मी नाही टेस्ट करणार. आणि ही बिचारी लेक आणि बाप दोघेही कॅव्हिअर वगैरे फूडी, म्हणजे लेबनीज टेस्ट इज व्हेरी डिफिकल्ट. पण हा असा क्रिएटिव्हली अगदी बनवायचा, तिथे कांदा चॉप करून, लिंबू पिळून. आणि ही बिचारी एकटी बळीचा बकरा असायची, शी यूज्ड टू एन्जॉय. आणि मी आणि अमित नाही, टेस्ट पण नाही करणार. बटर चिकन, रुमाली रोटी, कुठेही जा, पाठीवर कुठेही जा. पण मला पण होते हे, आपण कधी फॉरेनला गेलो का पहिले 5-6 दिवस जमते खायला त्यांचं नवीन नवीन. मग मला त्यांना किंचाळण्याचा त्रास व्हायचा भयंकर, हे लहान असताना. आम्ही कसं परदेशी जाताना एक 7-8 फॅमिली असायचो, सगळ्यांची लहान लहान मुलं त्यावेळेला, नवीन सगळं. आणि त्या बसेस मधनं किंवा ह्याच्यामधनं आम्ही जाताना सगळी ती लहान मुलं मॅकडोनाल्ड, इतका डोक्यात जायचं ना, म्हणजे आपण इतक्या बाहेर आलोय इथे कुठेतरी, त्यांचं काहीतरी काय जेवतात ते काय. टेंडन्सी की तुम्ही तिथे जाता तिकडचं फूड खाल्लं पाहिजे.
पण माझं बट ही यूज टू लव्ह इट. म्हणजे लेबनीज आता मी ऍक्च्युली आय हॅव टू अग्री की लेबनीज मी पहिल्यांदा खाल्लं ते मला नव्हतं आवडलं. बनवून देऊ ना. जॅपनीज सुशी बिशी मला नव्हते आवडले. म्हणजे प्रत्येक फूडला आम्ही रिटॅलिएट करायचो आणि मग नंतर आफ्टर सम टाइम वी स्टार्टेड लाइकिंग लेबनीज. आय नाऊ स्टार्टेड लव्हिंग इट किंवा सुशी वगैरे. पण ही यूज टू ऑलवेज लाईक ऑप्ट फॉर अ न्यू थिंग. दॅट इज व्हॉट एक्सपेरिमेंटल आहे, खाण्याचा शौकीन आहे. मला दिसते बघ हो. हे संपूर्ण त्यांनी रेडी करून ठेवलेलं आहे बनवायचं. 4 भजी घातल्या आजच्या एपिसोड मध्ये तुमचं वजन कसं वाढणार नाही कसं वाटणार ह्याची तो फुल काळजी घेतोय. मलाच देतोय तू. मला वाटतं पहिला बायकोला देशील. सांग बरं. दिस इज अ स्टॉलवर्ट, म्हणजे ज्यांनी इकडे खूप खाल्लेलं आहे त्याला माहिती आहे कसं बनायचं. मी स्टार्ट करतोय. तू आय ऑल ओके? येस येस प्लीज. माझ्या जवळ आले तर बनवीन. ओ व्हेरी नाईस. फारच नाईस आहे. मी आता विचार करतोय हे वडापावपेक्षा जास्त चांगलं लागतं. भजी पण चांगलं लागतं. भजीपाव. आय अग्री 100%. आठवणी नुसत्या शिवाजी पार्कला आल्यावर बाळासाहेबांची आठवणी तर येतातच, कारण सगळं इकडेच म्हणजे यु नो. तर बाळासाहेबही खायचे. इथेच विचारायला होतो हा. खायची आहे. हो, म्हणजे पूर्वी तर तेव्हा तर काय ते सिक्युरिटी बिक्युरिटी असं काही नसायचं. तर आम्ही संध्याकाळचे बाळासाहेब, मा, आई, पप्पा असे सगळे इथे सगळे येऊन पार्कात 1-2-4 राऊंड मारायच्या. इथे भजीपाव खायचा किंवा त्या स्टॉलवरती काही कोल्ड्रिंक घेतलं तर, किंवा आम्ही ह्याला एनर्जी वरळी चौपाटीवरती वरळीला सीफेसवर. सीफेसवरती ते फेऱ्या मारायचो. मग तिकडनं झालं की ते एक पिकनिक नावाचं तिकडे एक छोटं हो हो अरे. पिकनिक पण होतं ना. आहे अजूनही वाटतं. आहे? तिकडे भेळ वगैरे मिळायची. हा. तिकडे जायचो. आणि त्या आरे नाही, तो दुधाचं केंद्र मिल्क फॅक्टरी आहे त्याच्या बाहेर पण. अशा ना काही जागा आहेत ह्या आता. उदाहरणार्थ ही वसईकरची जागा, किंवा आता सकाळी आम्ही स्विमिंगला जायचो इथे गांधी स्विमिंग पूल. महात्मा गांधी. तर तिथे बाहेर एक तो इराणी असायचा, त्याच्याकडचा वडापाव. रिअली? हा. किंवा आमचं ह्या शिवाजी पार्क जिमखाना, हा. त्या शिवाजी पार्क जिमखान्यावरचा त्याला काय म्हणायचं, खिडकी वडापाव का खिडकी वडा. खिडकी वडा. त्याला एका विंडो बंद द्यायचं, त्याला काय बाकी काही अर्थ नव्हतं. म्हणजे अर्थ म्हणजे बस तो खिडकीत द्यायचा खिडकी वडापाव. सो असे काही सगळे गोष्टी होत्या. इथे महाच्या पुतळ्याच्या इकडे एक 2 भैया असायचे, ते पाणीपुरी आणि वगैरे, किंवा ते गोळा सरबत. त्याला गोळा सर बर्फाचा गोळा खायला खूप आवडायचा. आता ते बोलतात पाणी कुठलं आहे वगैरे माहिती, पण तरी मी जाऊन खाल्लेलं आहे मध्यंतरी. मजा असायची. त्याला इथे एक अजून एक फिरायचं होतं, काही ते काळे चणे, हो, गरम हो, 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 कांदा हो. वगैरे, हरभरे हरभरे. खायचे. हा. तर ते असायचं. अजूनही अशी जागा आहे जे अजून लहान मुलं आहेत तिकडे, अजून स्टॉल्स आहेत खाण्याचे. आणि जे जे तुझ्या लहानपणीची आठवणी आहेत त्या ह्यांच्या पण होणार आहेत आठवणी हळूहळू. मी आता अजून लहान हा, पण हे सगळे हे मोमोजवाले आहेत. करेक्ट मोमोवाले. हा. पण तरी भजीपाव आणि बघ वडापावला नाही काय मारू होते, शकत. तुमच्या आजोबावर असं हे काय भजीवाले आहेत, आमच्या वेळेला असं असेल तर. पण त्याला फारसं तेव्हा म्हणजे आजोबा, वडील आणि आपण, हा. बरोबर आहे, तेवढं फास्ट लाईफ झालं नव्हतं, किंवा तेवढे चेंजेस पण झालेले नव्हते त्यावेळेला. आत्ता गेल्या हे 12 आता वर्षात. गेल्या 20-25 वर्षामध्ये जे झालं ना, हा, असे काही चेंजेस झाले नव्हते ना. correct. ज्या प्रकारे बाहेरून गोष्टी आल्या किंवा अनेक गोष्टी बघायला मिळाल्या. मला आठवतं लहानपण, तुला पण तेच आठवत असेल, एक ते चायनीज फ्लोरा ऑफकोर्स अजूनपर्यंत होतं. पण फ्लोरा त्यातल्यात असा, हो, किंवा फ्लोरा ते चांगलं होतं. हा, मग याच्या पलीकडे काय होतं. काय नव्हतं. पण कारण आपण आठवणी काढतोय, आठवणी वी आर रिव्हिजिटिंग ओल्ड डेज. घरामध्ये लहानपणी काय प्रकारचं जेवण? आता तुम्ही सारस्वत करेक्ट, तुम्ही CKP, जेवणाचे स्टाईल जरा निराळे आहेत. हो. तर अजून आता पूर्वी पहिला म्हणजे असे आई वडिलांच्या घरी किंवा मातोश्रीमध्ये जेवण काय काय आठवणी आहेत सर्व जेवणाच्या? ऍक्च्युली वाराप्रमाणे असायचं. म्हणजे मला अजून आठवतं, रविवारची संध्याकाळ मला असं वाटतं काय असतं, घरातली कुठची बाई वाल सोलत असायची. वाल सोलत असायची. ओके. सोमवारी वाल असायचे, बुधवारी किमा असायचा, सोमवारी रविवारचं काहीतरी
फिश किंवा मटण या सगळ्या गोष्टी असायच्या आणि अदरवाईज बाकी वेग असायचं सगळं. व्हेज असेल वडा मी खाल्ला नाही कधी. प्लीज आपण ट्राय करूया ना. मला ट्राय करायचा आहे वडा कारण हे घे. हो घरातल्या सारखं तुला आहे काढून वडा. दिलं सांगू राजाला. दिस इज अ व्हेरी गुड वडा. नाही आपलं माहिती आहे, आमच्या शाळेमध्ये हम्म. बटाटा वडा मिळायचा. हम्म. आय थिंक चुकत असेल तर पट्टीचा समोसा मिळायचा, हो, पट्टीचा. हो. आणि वडा सांबार मिळायचा. हम्म. वडा सांबार म्हणजे बटाटा वडा सांबार. Correct. हो, हो, हो. एक्स्ट्रा दिले की सांग. हा. मला साधारणपणे 8वी 9वीत वगैरे असेल मी, हा. तेव्हा मला कळलं की मेदू वडा सांबार असतो. आणि बटाटा वडा सांबार नसतो. हा पण खातात लोक. खातो अजून पण खातात पण कमी झालंय. पण तो चांगला लागायचा. हो. मी आधी खातो. बटाटा वडा पण सांबार मध्ये घातलं चांगला लागायचा शाळेत. मला चटणी आवडते बटाटा वड्यांची चटणी. पण राजा आईच्या हातचं का बायकोच्या हातचं? ऑब्विसली आई. आईच्या हातचं ऑब्विसली. नाही, विचार का का विचार आईच्या हातचं का बायकोच्या हातचं? आईच्या हातचं. पण आई किचन मध्ये गेलीये. बायकोने लग्नाआधीच सांगितलं होतं किचन मध्ये जाणार नाही. व्हेरी गुड. पहिलाच क्लिअर केलं ना. क्लिअर केलं बरं. हो. उगाच नंतर लफडी नको. बायको वेगळी तर. हम्म. Really बनवेल and she forgets. ती काय बनवलं ते? Chance to just make some prawns. And they turn out nice. Amazing. Hmm. But if you ask her to make it again, she won't. You won't remember how to make it. त्या डिशला अल्झायमर होतो. तो आठवत नाही नंतर. Oh God. मला वाटते हा आपला माझ्यासाठी तरी कसा म्हणू मोस्ट एन्जॉयबल एपिसोड झालेला आहे. सिरियसली हो. तू कधी दिलाय असं इंटरव्ह्यू ह्याच्या अगोदर एवढं गप्पा खाण्याच्या बद्दल तर नाहीच दिलंय. एकदम. तू जरा जास्तीच खाल्ले मजा. नाही, ते हा, थांबत वडा नाही. छान आहे. खूप मजा आली राजा ह्या एपिसोडला. तू आला मुख्य. हम्म. थँक्यू व्हेरी मच. हो. आम्हाला एवढ्या छान छान ठिकाणी घेऊन गेलास. थँक्यू व्हेरी मच. तुम्ही पण आलात. अख्खी फॅमिली आली. आय एम सो हॅपी. मी असं खरं तर मी असे इंटरव्ह्यू देत नाही, हा. पण तुझ्यासाठी म्हणून दिलं. मला माहिती आहे. मला माहिती आहे माझ्यासाठी म्हणून केलेलं आहे तू. आणि कोणाला अजून देत नाही इंटरव्ह्यू असे म्हणून. हम्म. पण थँक्यू व्हेरी मच. आणि तुम्ही पण सगळ्यांनी पहा, शेअर करा, लाईक करा. आणि इलेक्शन येत आहेत आता. Yeah. हं? तर आते रहिए, खाते रहिए और देखते रहिए खाने में क्या है. थँक्यू. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. तुला माहिती आहे भेळ हा आहे युपीवाल्यांचंच, पण भेळ हा प्रॉपर मुंबईमधनं पैदा झालेला आहे. तिकडचं नाही आहे ते. बंगालमध्ये म्हणतात कलकत्त्यामध्ये झालमुरी हो. झालमुरी ते असंच बनवतात हो. same. पण भेळपुरी आपण किती म्हणू की चौपाटीवर भैया लोक बनवतात किंवा कुठून युपीवरून आलेले वगैरे, पण ते इन्व्हेंट इकडेच झालेली आहे मुंबईत. चटण्या आपल्याच आहेत त्या.